Good evening, everyone. Yesterday we have started the third chapter of biology. Okay, that is inheritance and variation. Okay, first and second chapter are already covered. That is the reproduction. Okay, reproduction in higher plant, and second one again reproduction in human. And third chapter we have started yesterday inheritance and heredity. Okay. Before jump to the next definitions, let us recover yesterday's concept. Okay. काल जे काही आपण डेफिनेशन बघितलं ओके त्याच्यापैकी दोनच IMP क्वेश्चन बाकीचे जे काही आपण कन्सेप्ट बघितल्या त्या तर एकतर लास्ट चॅप्टरच्या आपण कव्हर केलेल्या आहेत किंवा आपल्याला नेक्स्ट चॅप्टरमध्ये ज्या ज्या कन्सेप्ट यूज करायच्या त्या कन्सेप्ट आपण जस्ट काय केल्या ओव्हरलूक केल्या ओके. तर त्यापैकी आपण स्टार्टिंगलाच काय बघितलेलं आहे का व्हॉट इज इनहेरिटन्स मीन्स डेफिनेशन ऑफ इनहेरिटन्स ओके दॅट इज transmission of genetic information from one generation to next generation. Okay, next we have seen the father of inheritance. Who is the father of inheritance? Okay, Mendel. Okay, Gregor Mendel is the father of inheritance. Okay, next we have seen the success of inheritance. Okay, why Gregor Mendel is success as compared to other scientists in study of inheritance. मग त्याचे कोणकोणते रिझन होते की त्यामुळे मेंडेल्स काय झाला सक्सेस झाला असे आपण 3 रिझन त्यामागे बघितलेले. ओके, त्यानंतर आपण जनरल एक ओव्हरलूक केला होता की सेल, न्यूक्लियस, क्रोमोझोम, DNA नंतर जीन असा एक सिक्वेन्स आपण कंप्लीट केला. आणि त्यानंतर कोणकोणते कॅरेक्टर पी प्लांटचे कोणकोणते कॅरेक्टर मेंडेलने स्टडी केले ते कॅरेक्टर पण आपण बघितलेले. 7 कॅरेक्टर आहे. 7 कॅरेक्टरपैकी आपल्याला फक्त किती कॅरेक्टर स्टडी करायचे 3 कॅरेक्टर काय करायचे आपल्याला मेन एक्सपेरिमेंटसाठी काय करायचे तर आपल्याला कव्हर करायचे. ओके, तर 3 मेन कॅरेक्टर कोणते घ्यायचे आपल्याला पी प्लांटचे. तर पी प्लांटचे कॅरेक्टर घ्यायचे आपल्याला त्याच्यामध्ये हाईट ऑफ प्लांट, शेप ऑफ पी सीड मीन्स राऊंड अँड रिंकल. ओके, अँड नेक्स्ट वन कलर ऑफ पी सीड. ओके, विच कलर येलो अँड सेकंड वन ग्रीन कलर. आणि लास्ट टॉपिक वी हॅड कवर दॅट इज दी सम टर्म्स मीन्स टर्मिनॉलॉजी ऑफ जेनेटिक्स. ओके, त्यामध्ये मग कोणकोणत्या डेफिनेशन पहिले आपण कॅरेक्टर, ट्रेट, अलील मीन्स अगेन जीन. ओके, त्यानंतर कोणत्या डॉमिनन्स, रिसेसिव्ह, ओके, फेनोटाईप, जिनोटाईप ह्या डेफिनेशन आपण काल ऑलरेडी कव्हर केलेलं आहे. ओके, तर आपल्याला काय करायचं आहे यापुढे आता की आपण जे 2-3 डेफिनेशन काय होतं कालच्या लेक्चरमध्ये राहिले त्या डेफिनेशनपासून आपल्याला काय करायचं लेक्चर स्टार्ट करायचं. ओके, तर अगेन लास्ट टर्मिनॉलॉजी ऑफ जेनेटिक्स. ओके, दॅट इज मोनो हायब्रिड क्रॉस. ओके, व्हॉट इज मोनो हायब्रिड क्रॉस. लास्ट लेक्चरला बघा आपण एक डेफिनेशन बघितलं त्याच्यामध्ये होमोझायगस आणि हेटेरोझायगस अशा 2 डेफिनेशन बघितलेल्या आहेत. ओके, एकमेकांना काय आहेत त्या ऑपोजिट आहेत होमोझायगस आणि हेटेरोझायगस. होमोझायगसमध्ये काय कन्सिडर करतो आपण ओनली 1 कॅरेक्टरिस्टिक्स कन्सिडर करतो आणि सेकंड वन हेटेरोझायगसमध्ये आपण 2 किंवा 2पेक्षा जास्त कॅरेक्टरिस्टिक्स काय करतो कन्सिडर करतो. ओके, आता मोनो हायब्रिड क्रॉस. ओके, मोनो हायब्रिड क्रॉस मीन्स ओके in monohybrid cross we select the parent of differing in only one characteristics and other characteristics are same. Okay, monohybrid cross करताना 2 पॅरेंट असे सिलेक्ट करायचे त्यांची एकच कॅरेक्टरिस्टिक्स काय असली पाहिजे डिफरंट असली पाहिजे आणि बाकीच्या जे काही त्याचे कॅरेक्टरिस्टिक्स असतील त्या काय असले पाहिजे सगळे सेम असले पाहिजे. फॉर एक्झाम्पल मी जर पी प्लांट अगेन कन्सिडर केली तर पी प्लांटमध्ये मी फक्त 2 कॅरेक्टर कन्सिडर करतो मोनो हायब्रिड क्रॉससाठी. फर्स्ट वन टी अँड सेकंड वन टी टी. ओके, दिस टी टी मीन्स हाईट ऑफ प्लांट मीन्स टॉल and second this again height but this is short height. Okay, other characters should remain same. Other character means which characters? Okay, color of seed, okay, color of flower, okay, location of flower, okay, pod shape. Other characters should remain same. Okay, only one character should be different, that is height. Okay, first parent जो आहे first parent. Okay, first parent height tall आणि second one काय short. यांच्यामध्ये आपण जर क्रॉस केले
जे F1 जनरेशनचा रिझल्ट असेल तो अगेन काय असेल टॉल असेल. ओके, कालच्या लेक्चरला आपण डिस्कस करून झालं की TT मीन्स ऑलवेज टॉल. ओके, TT मीन्स टॉल, TT मीन्स टॉल, मगर स्मॉल t and small t this is short. ओके, T आणि T इथं दोन्ही T म्हणून तुम्ही म्हणणार इथं शॉर्ट आणि इथं टॉल आहे म्हणून इथं दोन्ही पण कॅरेक्टरिस्टिक का नाही, कारण T हा काय याच्यामध्ये डॉमिनंट आहे. आणि काल तुम्हाला डॉमिनंटची डेफिनेशन सांगितली की डॉमिनंटची डेफिनेशन म्हणजे काय की नेक्स्ट जनरेशन मध्ये जे कॅरेक्टरिस्टिक्स अपीअर झाले ते कॅरेक्टरिस्टिक काय असणार डॉमिनंट असणार. तर टॉल ऑलवेज डॉमिनंट असतो, तर नेक्स्ट जनरेशन मध्ये काय दिसणार तुम्हाला टॉलर दिसणार. हा T त्याच्या जेनेटिक मटेरियल मध्ये स्टोअर असणार, फक्त तो हाईड झालेला असेल, आपल्याला दिसणार नाही. ओके, तर हा काय झाला त्याचा फेनोटाइप. फेनोटाइप त्याच्यानंतर जिनोटाइप. ओके, फेनोटाइप कोणता टॉल शॉर्ट, जिनोटाइप TT स्मॉल TT आणि गॅमेट्स. गॅमेट्स मीन्स स्मॉल t कॅपिटल T स्मॉल t आणि फ्युजन झाल्यानंतर जो रिझल्ट असेल तो काय असेल कॅपिटल T स्मॉल t आणि जो फेनोटाइप असेल तो काय असेल टॉल असेल. ओके, दिस मोनो हायब्रिड क्रॉस मीन्स सिलेक्ट पॅरेंट having only one different characteristics and these characteristics should be contrast. Contrast means opposite characteristics असली पाहिजे. तर opposite म्हणजे तर tall, tall ला opposite काय short. ओके, त्याच्यामुळे काय झाली characteristics. ओके, क्रॉस characteristics. क्रॉस means contrasting characteristics always काय केली पाहिजे सिलेक्ट केली पाहिजे मोनो हायब्रिड क्रॉस मध्ये. कारण मोनोचा मीनिंग काय मोनो, मोनो मीन्स सिंगल. अशी कोणती सिंगल प्रॉपर्टी सिलेक्ट करायची तर तीच फक्त काय असली पाहिजे डिफरंट असली पाहिजे मोनो हायब्रिड क्रॉस मध्ये. तर हे मोनो हायब्रिडचं काय झालं एक एक्झाम्पल आहे. ओके, सेकंड एक्झॅक्टली अपोजिट टू मोनो हायब्रिड क्रॉस सेकंड डेफिनेशन आहे डाय हायब्रिड क्रॉस. मोनो मीन्स सिंगल, डाय मीन्स डबल. ओके, again in dihybrid cross parent should be select. Okay, parents should be select like a characteristic, two characteristics should be different. दोन characteristics काय असले पाहिजे डिफरंट characteristics झाले पाहिजे, बाकीच्या characteristics काय पाहिजे सेम पाहिजे. अशा दोन डिफरंट characteristics चे पॅरेंट काय करायचे सिलेक्ट करायचे. फॉर एक्झाम्पल व्यवस्थित लक्ष द्यायचं एक्झाम्पलकडे. डायहायब्रिड क्रॉस मध्ये आपण काय करणार आहे की दोन वेगवेगळे कॅरेक्टरिस्टिक्स असणारे पॅरेंट्स काय करणार आहे याच्यामध्ये सिलेक्ट करणार आहे. तर मी कोणकोणते दोन पॅरेंट्स सिलेक्ट करतो ते बघा त्याच्यामध्ये. फॉर एक्झाम्पल आर मीन्स राउंड. ओके, शेप ऑफ पी सीड दॅट इज द राउंड and second one wrinkle. Okay, the round and second one color. Okay, capital Y. हे काय झाले दोन डिफरंट कॅरेक्टर्स झाले. आर राउंड, वाय फॉर येलो कलर. ओके, हे दोन डिफरंट कॅरेक्टर्स असलेले काय करायचे पॅरेंट्स आपल्याला सिलेक्ट करायचे. ओके, कशासाठी फ्युजनसाठी. तर आता याचा जो जिनोटाइप असेल, जिनोटाइप हा झाला फेनोटाइप राउंड आणि येलो कलर. ओके, आर आर अँड वाय वाय. ओके, दोन डिफरंट कॅरेक्टरिस्टिक्स झाले आणि हा एक पॅरेंट झाला का एकच पी प्लांट आहे. पी प्लांट मध्ये जो शेप असेल सीडचा तो राऊंड आहे आणि कलर कसा असेल येलो कलर असेल. आता कॅरेक्टरिस्टिक कोणती सिलेक्ट करायची सांगितली मी तर एक्झॅक्टली अपोजिट कॅरेक्टरिस्टिक सिलेक्ट करायची. आता हा एक पॅरेंट झाला. आता याच्यासाठी एक्झॅक्ट अपोजिट पॅरेंट काय असेल स्मॉल आर स्मॉल आर. ओके, आणि सेकंड वाय वाय साठी काय आहे स्मॉल वाय स्मॉल वाय. आर आर चा मीनिंग काय असेल या केसमध्ये रिंकल असेल. रिंकल अपोजिट टू राउंड. राउंड मीन्स एक्झॅक्ट राउंड आणि रिंकल्स मीन्स श्रीवल या शेप मध्ये. ओके, आणि अपोजिट टू राउंड रिंकल, अपोजिट टू येलो ग्रीन कलर. ओके, कॅपिटल वाय आणि आपण याच्यामध्ये रिंकलसाठी डब्ल्यू यूज करत नाही आणि ग्रीन कलरसाठी जी यूज करत नाही. कालच मी तुम्हाला नोमेनक्लेचर सांगितलं. इथं जे लेटर यूज केलेत आपण त्याच्या अपोजिट कॅरेक्टरिस्टिक्ससाठी आपल्याला काय करायचं फक्त सेम लेटर यूज करायचे स्मॉल लेटर. ओके, हा झाला जिनोटाइप. मात्र गॅमेट फॉर्मेशन झाल्यानंतर गॅमेट माहिती आहे सगळ्यांना. गॅमेट म्हणजे काय
ट्रान्समिशनसाठी आपण यूज करतो. ओके, फॉर एक्झाम्पल इन ह्युमन देर आर 46 पेअर ऑफ क्रोमोझोम. नेक्स्ट जनरेशनमध्ये ट्रान्समिट 46 पेअर ट्रान्समिट करत नाही, त्याच्या निम्म्या पेअर फक्त काय करतो आपण ट्रान्समिट करतो. मग किती पेअर ट्रान्समिट करतो आपण 23 पेअर काय करतो ट्रान्समिट करतो नेक्स्ट जनरेशनमध्ये. 46 2n जर कन्सिडर केलं तर 23 काय कन्सिडर करावं लागेल आपल्याला, फक्त n कन्सिडर करावं लागेल. काय झालं याच्या हाफ असेल, म्हणजे हा झाला याच्यामध्ये जिनोटाइप. गॅमेट फॉर्मेशन होताना तर 2n च्या फक्त हाफच कॅरेक्टरिस्टिक्स कशामध्ये ट्रान्समिट होतात गॅमेटमध्ये. मेलच्या केसमध्ये स्पर्म गॅमेटचं काम करतो, फिमेलच्या केसमध्ये जे एग असतात ते कशाचं काम करतात गॅमेटचं. म्हणजे स्पर्म आणि एग यांना काय म्हणतात गॅमेट्स म्हणतात. ओके, ते डायरेक्टली काय करतात कॅरेक्टरिस्टिक नेक्स्ट जनरेशनमध्ये ट्रान्समिट करतात. ओके, गॅमेट सगळ्यांना माहीत पाहिजे. ज्यावेळेस पूर्ण आपण 46 क्रोमोझोमच्या पेअर कन्सिडर केल्या त्यावेळेस काय म्हणतो आपण याला डायप्लॉइड म्हणतो. डायप्लॉइड याला काय म्हणतात डायप्लॉइड म्हणतात. आणि नेक्स्ट वन ज्यावेळेस गॅमेट फॉर्मेशन होतात त्यावेळेस ते काय असतात हॅप्लॉइड असतात. डायप्लॉइड आणि हॅप्लॉइड असे दोन टाईप. तर त्यामुळे जो जिनोटाईप, कारण प्रत्येकाला क्वेश्चन आला असेल सरांनी म्हणून एकच आर आणि एकच वाय का नाही लिहिला, RRYY आणि इथं पण RRYY असं का लिहिलंय आपण याच्यामध्ये. ओके, तर का लिहिलं असणार आहे आपण याच्यामध्ये, तर RR आणि हा YY हे काय झालं याच्या पूर्णच्या पूर्ण पेअर जे असतील ते झालं डायप्लॉइड. आता गॅमेट फॉर्मेशन जे होतील गॅमेट फॉर्मेशन त्यावेळेस काय असेल याच्या हाफ असेल, म्हणजे गॅमेट फॉर्मेशन झाल्यानंतर तिथं फक्त काय असेल R आणि कॅपिटल Y असेल. दिस इज जिनोटाइप. ओके, आणि दिस वन इज गॅमेट्स. ओके, सिमिलरली in wrinkle and green color gamete are small r and small y. Okay, these are the gametes. And now fusion occurs between these gametes, means cross occurs, breeding occurs in capital R Y, small r and y. Okay, now what is the possible cases? Okay, possible cases of fusions. Okay, this is F1 generation, that is RY and RY. Okay, this is F1 filial generation. Okay, काल आपण पाहिलं त्याच्यामध्ये F1 filial generation काय, जर आपण एक सिंगल पॅरेंट कन्सिडर केलं त्याचे गॅमेट फॉर्मेशन केले, पहिलं जनरेशन जे असेल पहिलंच जनरेशन, ओके, फर्स्ट जनरेशन ते काय असेल F1 जनरेशन, फर्स्ट जनरेशन. ओके, ते झालं डायहायब्रिड क्रॉस. आणि याच्यामध्ये काय आहे मोनोहायब्रिड क्रॉस. डायहायब्रिड क्रॉस मध्ये लगेच कन्सिडर करायचं, एकच डिफरन्स लक्षात घ्यायचा पुढच्या पॉईंटला जायच्या आधी. एकच कॅरेक्टरिस्टिक सिलेक्ट केलेली आपण टॉल. ओके, इथं शॉर्ट आणि टॉल एकमेकांच्या अपोजिट. आणि या केसमध्ये कोणत्या कॅरेक्टरिस्टिक सिलेक्ट केलेला आपण, फर्स्ट वन याच्यामध्ये कलर पण आहे. ओके, आणि सेकंड वन शेप आहे. इथं काय कलर आहे, इथं काय त्याचा शेप आहे. अशा दोन डिफरंट कॅरेक्टरिस्टिक सिलेक्ट केले, त्याच्यामध्ये झालं डाय आणि मोनोहायब्रिड क्रॉस. ओके, तर आपण काल F1 जनरेशनचं एक टेबल पाहिलं होतं, पनेट स्क्वेअर म्हणून तुम्हाला शिकवलं, पनेट स्क्वेअर. ओके, त्याच्यामध्ये आपण मोनोहायब्रिडसाठी कसं झालं ते बघितलं. तर आपण आता काय हायब्रिडसाठी तो पनेट स्क्वेअर काय करणार आहे स्टडी करणार आहे. ओके, मी परत तुम्हाला जो मोनोहायब्रिडसाठी आपण पनेट स्क्वेअर स्टडी केला तो बघणार आहे. आपण एक रफली फास्ट करणार कारण ऑलरेडी हा लेवल आपण काय केलं काल स्टडी केला. ओके, हा टेबल आपण काल स्टडी केला का. जर आपण F1 जनरेशनचे जर पॅरेंट सिलेक्ट केले, F1 जनरेशनचे पॅरेंट, ओके, तर पॉसिबल केसेस कोणते असतील नेक्स्ट जनरेशनला. त्याच्यामध्ये सिंगल कॅरेक्टर आहे टॉल आणि इथं काय शॉर्ट आहे. टॉल आणि शॉर्ट आहे. पॉसिबल केसेस कोणकोणत्या माहिती आपण त्याच्यामध्ये टी मल्टिप्लिकेशन केलं, अगेन टी स्मॉल टी
again small t and capital T and a small t and small t. Okay, means the phenotypic ratio T means tall, capital T small t means again tall, always tall, and capital T small t tall, only small t and small t is short. Means phenotypic ratio, yesterday we have seen the phenotypic ratio, that is 1:2:1. It is phenotypic ratio. Okay, genotypic ratio, this is genotypic ratio. Phenotypic means external structure, external structure means 3 plants are tall, means phenotypic ratio 3:1, and genotypic ratio is 1:2:1. Okay, these are two ratios, and this table is for monohybrid cross because we have considered only single property means height of the plant. Okay, now see the Punnett square. This square is Punnett square. Okay, Punnett square for a dihybrid cross. एक्झाम मध्ये एक तर क्वेश्चन कोणता तरी स्क्वेअर देणार Punnett स्क्वेअर एक तर मोनोहायब्रिड साठी आपल्याला ड्रॉ करावा लागेल किंवा डायहायब्रिड क्रॉस साठी काय करायचं आपल्याला तो टेबल ड्रॉ करायचा. ओके, मोनोहायब्रिड साठी शक्यतो येणार नाही कारण एकदम सिंपल आहे, दोनच केस याच्यामध्ये, त्याच्यामुळे हा शक्यतो टेबल येणार नाही. डायहायब्रिड क्रॉस साठी तो टेबल बघायचा आपल्याला, तो व्यवस्थित लक्ष द्यायचा. दोन phenotypic characteristics आपण सिलेक्ट केल्या, round yellow, wrinkle green, and contrasting characteristics, opposite characteristics. Okay, and genotype is capital R for round and for yellow capital Y, capital Y. Okay, genotype for wrinkle small r, and for green small y, small. Okay, diploid 2n, and gamete format are जे काही गॅमेट फॉर्म होतील त्यांच्यामध्ये काय असेल, हॅप्लॉइड असेल, जे फक्त हाफ पाहिजे त्याच्यामधून कॅरेक्टरिस्टिक्स आहेत. जो गॅमेट फॉर्मेशन मध्ये जे लेटर यूज करायचे आपल्याला याच्या काय करायचं, हाफ यूज करायचं, 2n जसं 46 23 त्या टाईपमध्ये. याच्यामध्ये काय येईल, आर कॅपिटल Y गॅमेट्स आर आणि स्मॉल. ओके, आता फ्युजन जे ऑकर्स होतं, ओके, नेक्स्ट जनरेशनसाठी जे फ्युजन ऑकर्स होतं तर ते डायरेक्ट जिनोटाइप किंवा फेनोटाइप एक्सटर्नल फीचरवर नाही, तर ॲक्च्युअल फ्युजन जे होतं ते कशाचं होतं, इन केस ऑफ ह्युमन स्पर्म अँड एगचं फ्युजन होतं. सेम या केसमध्ये गॅमेट स्पर्म आणि एग तर यांचं फ्युजन होतं आणि नेक्स्ट M1 जनरेशन काय होईल, फॉर्म होईल. यांचं फ्युजन झाल्यानंतर जो रिझल्ट असेल क्रॉस बिटवीन RY and RY. ओके, पण लिहिताना डायरेक्टली RY या टाईपमध्ये लिहायचं नाही. ज्यावेळेस झायगोट फॉर्म होतो, आता गॅमेट्स झायगोट फॉर्म झाला तर याच्यासाठी लिहिण्यासाठी तुम्हाला काय करायचं, फक्त मॉडिफिकेशन करायचं, फक्त समजण्यासाठी RY ॲज इट इज घेतलाय, RY ॲज इट इज घेतलाय. लिहिण्यासाठी कसं लिहायचं, कॅपिटल R स्मॉल r कॅपिटल Y स्मॉल y या फॉर्ममध्ये लिहायचं. ओके, कॅपिटल R स्मॉल r कॅपिटल Y स्मॉल. ओके, इथपर्यंत समजलं सगळ्यांना. ओके, आपल्याला काय करायचं, स्क्वेअर ड्रॉ करायचा आहे, Punnett स्क्वेअर. ओके, आता आपल्याला जे क्रॉस करायचं आहे, क्रॉस, तर क्रॉस 1
F2 जनरेशन पाहिजे आपल्याला. इकडे हा F1 जनरेशन झाला. F1 filial generation, first generation, parents and child. आता हे चाइल्ड जे आपल्याला यांचं जनरेशन बघायचं, यांचे काय बघायचं आपल्याला, चाइल्ड स्टडी करायचं. ओके, मग आता हे काय होईल ॲज अ पॅरेंट्स म्हणून कन्सिडर करायचं. याच्यानंतर मग पॉसिबल केसेस किती येतील ते बघायचं आपल्याला. ओके, तर याच्यामध्ये गॅमेट फॉर्मेशन तुम्ही डायरेक्ट टेबलमध्ये ड्रॉ करा. गॅमेट फॉर्मेशन व्यवस्थित बघायचं. आता मी चाइल्ड आहे, आता समजा ब्रीडिंगसाठी आपल्याला काय पाहिजे, आपण चाइल्ड पाहिजे. सिमिलर चाइल्ड काय करतो, मी सिलेक्ट करतो, इथंच लिहितो. फर्स्ट जनरेशनचा सेकंड चाइल्ड काय असेल, सेम. आता ब्रीडिंग आपण याच्यामध्ये करत नाही. ब्रीडिंग फर्स्ट जे जनरेशन आहे त्याच्यामध्ये आपण ब्रीडिंग करतो. त्याच्यामुळे हा एक पॅरेंट असेल आणि हा काय असेल, सेकंड पॅरेंट असेल. ओके, आता याच्यामध्ये जे गॅमेट फॉर्मेशन होतं, तसं याच्यामध्ये मी गॅमेट फॉर्मेशनमध्ये R बाजूला काढायचं, मध्ये R आणि Y बाजूला काढला. ओके, तसं आता याच्यामध्ये मला गॅमेट फॉर्मेशनसाठी काय करावं लागेल. आता इथं किती झाले, 1 2 3 4 2n झाले. आता याच्या हाफ पाहिजे. ओके, त्या फॉर्ममध्ये मी डायरेक्ट टेबलमध्ये देतो गॅमेट किती फॉर्म करून, 4 गॅमेट फॉर्मेट. ओके, तर मल्टिप्लिकेशन लक्ष ठेवायचं आहे. R Y ला क्रॉस करायचं. फर्स्ट गॅमेट काय केलं याच्यामध्ये, कॅपिटल R स्मॉल y. सेकंड गॅमेट काय केलं, कॅपिटल R स्मॉल y ला मल्टिप्लाय करायचं, कॅपिटल R स्मॉल y. ओके, आता जे रिंकल कॅरेक्टरिस्टिक्स तिचं मल्टिप्लिकेशन करायचं आपल्याला. तर काय मल्टिप्लिकेशन, स्मॉल r या y ला मल्टिप्लाय करायचं. इथे R आणि कॅपिटल Y आणि लास्टला स्मॉल r या y बरोबर मल्टिप्लाय करायचं. तर काय याच्यामध्ये R अँड स्मॉल y. ओके, हे गॅमेट झाले एका पॅरेंटचे. ओके, तर हे सेम याचं जर इकडे मल्टिप्लिकेशन केलं तर अजून 4 पॉसिबिलिटी येतील. सेम R Y कॅपिटल Y अँड R Y. ओके, सेम गॅमेट्स इकडे नोट डाऊन केलेले, या पॉइंटला नोट डाऊन केलेले. एवढे गॅमेट फॉर्म होते. या दोन तुम्ही जर क्रॉस केलं F1 जनरेशनचं, तर गॅमेट किती येतात, इथं 4 आणि इथं 4 असे किती गॅमेट येतात, 8 गॅमेट येतात. ओके, आता यांच्यामध्ये क्रॉस करायचं म्हणजे पॉसिबल केसेस किती येतील, म्हणजे ते राऊंडच असले पाहिजे, येलोच असले पाहिजे, कलर ग्रीन असला पाहिजे, येलोच असला पाहिजे. अशा 16 पॉसिबिलिटीज आपल्याला आता येतील. 16 पॉसिबिलिटी म्हणजे 16 व्हरायटीच्या प्लांट काय होतील, नेक्स्ट जाऊन जनरेट होतील. फर्स्ट वन काय झालेलं, याच्यामध्ये आपण 2 कॅरेक्टरिस्टिक जरी सिलेक्ट केला तरी याच्यामध्ये काय आहे, तर राऊंड आणि येलो अशा प्रोबॅबिलिटी किती आल्या, त्याच्यामध्ये फक्त 2च प्रोबॅबिलिटी आल्या. आता पहिल्या जनरेशनमध्ये जर आपण परत क्रॉस केलं तर किती पॉसिबिलिटी येणार आहे आपल्याला, किती व्हरायटीच्या प्लांट भेटणार आहे आपल्याला, 16 व्हरायटीच्या प्लांट भेटणार आहे. त्याच्यामध्ये काय करायचं, क्रॉस मल्टिप्लाय करायचं. कारण हा एक्झाम्पल क्वेश्चन आहे डायहायब्रिड क्रॉस. डायहायब्रिड क्रॉसमध्ये तुम्हाला वेगवेगळे कॅरेक्टरिस्टिक सिलेक्ट करून हा टेबल काय करायचा आहे, ड्रॉ करायचा आहे, पनेट स्क्वेअर. आता ते केस तुम्हाला काय करायचं, त्याच्यामध्ये ड्रॉ करायचे. तर डायरेक्टली काय करायचं, आपल्याला क्रॉस मल्टिप्लाय करायचं. ओके, का जसं 2 टेबलसाठी पाहिजे आपण फक्त TT आणि TT साठी, तर सिंपल फक्त 4 केससाठी येईल. तर मल्टिप्लाय करा. तर मग आपण केस करून कन्क्लुजन ड्रॉ करू. तर मल्टिप्लाय केलं काय होईल, R कॅपिटल Y कॅपिटल Y, R कॅपिटल Y स्मॉल y, RY या RY ला मल्टिप्लाय करायचं. या वेळेमध्ये R कॅपिटल Y कॅपिटल Y मल्टिप्लाय करताना लक्ष ठेवायचं, इथं RY डायरेक्ट दिला नाही, मी काय केलेलं आहे, R आधी दिलेला आहे, R आणि नंतर Y लिहायचं. ओके, लिहिताना फक्त तेवढी काळजी घ्यायची. आता हा RY तिकडे मल्टिप्लाय करताना कॅपिटल R आहे, स्मॉल r आहे, तुम्ही लिहिताना R कॅपिटल Y आणि स्मॉल y या फॉर्ममध्ये.
सेम मल्टिप्लाय करा, मी सगळे मल्टिप्लाय करून काय करू इथं नोट डाऊन करतो. ओके, हा टेबल ड्रॉ केला आहे. सगळ्यांना टेबल ड्रॉ करता येईल व्यवस्थित. फक्त काय करायचं, क्रॉस मल्टिप्लिकेशन करायचं, एकदम सिंपल आहे. येथील ते रिझल्ट व्यवस्थित लिहायचे. फक्त आर आर स्टार्टिंगला आणि वाय वाय नंतर, त्याच्यामध्ये पण कॅपिटल आर स्टार्टिंगला लिहायचा आणि जो कॅपिटल वाय आहे तो या स्मॉल वायच्या आधी नोट डाऊन करायचा. एकदम व्यवस्थित रिझल्ट येईल. आता किती पॉसिबल प्लांट आपल्याकडे आहे, 16 पॉसिबल प्लांट. ओके, याच्यामध्ये तुम्हाला काय कन्क्लुजन ड्रॉ करायचं आहे, फेनोटायपिक रेशिओ आणि जेनोटायपिक रेशिओ काय. फेनोटायपिक मीन्स एक्सटर्नल फीचर अँड जेनोटायपिक मीन्स जेनेटिक इन्फॉर्मेशन. ओके, हा दोन डिफरन्स आहे. इंटरनल स्ट्रक्चर एक आणि एक्सटर्नल स्ट्रक्चर आहे. तर आपल्याला याच्यावरून रेशिओ ड्रॉ करायचा. तो रेशिओ मी किती पॉसिबल केसेस होतात तो तिथं ड्रॉ करून दाखवतो. आता याच्यामध्ये डॉमिनंट केस कोणती आणि रिसेसिव्ह केस कोणती हे पण तुम्हाला माहिती आहे. जे राऊंड आहे मीन्स कॅपिटल आर हे डॉमिनंट आहे आणि सेकंड वन जो येलो कलर आहे मीन्स कॅपिटल वाय हे काय असेल डॉमिनंट. म्हणजे नेक्स्ट जनरेशनमध्ये कॅरेक्टरिस्टिक्स कोणते अपीअर होणार आहे, डॉमिनंट. ओके, आणि रिसेसिव्ह कॅरेक्टरिस्टिक्स कोणते आहे, रिंकल्ड अँड ग्रीन. ग्रीनसाठी आपण यूज केलेला आहे स्मॉल. हे रिसेसिव्ह कॅरेक्टर. रिसेसिव्ह आणि डॉमिनंट यांचे डेफिनेशन परत बघा. ओके, दॅट कॅरेक्टरिस्टिक्स appear in next generation that is dominance and characteristics that get hide in next generation that is recessive. Okay, recessive आणि dominant. त्याच्यामध्ये केस बघायचे आपल्याला. तर फर्स्ट बघा, जर आर आर वाय वाय तर ही प्लांटचं स्ट्रक्चर कसं असेल, आर आर मीन्स राऊंड असेल आणि कलर कोणता असणार आहे, कॅपिटल वाय कोणता कलर असणार आहे, याच्यामध्ये येलो कलर असणार आहे. ओके, अशा पद्धतीने सगळे जर आयडेंटिफाय केलं, मी नोट डाऊन करत नाही, फक्त ओरली सांगतो तरी तुमच्या लगेच लक्षात येईल. आधी कॅपिटल आर आहे, कॅपिटल वाय म्हटल्यानंतर काय असं म्हणजे राऊंड असला पाहिजे, येलो कलर असला पाहिजे. इथं पण राऊंड कलर, येलो कलर, राऊंड शेप अगेन येलो कलर. या केसमध्ये अगेन राऊंड येलो. इथं राऊंड, इथं बघायचं डिफरन्स काय. इथं राऊंड शेप आहे, मात्र कलरसाठी कॅपिटल वाय जर असेल तर डॉमिनंट असतं. आता इथं कोणता कॅपिटल वाय आणि स्मॉल वाय दोन्ही स्मॉल आलेले आहे, त्याच्यामुळे तो कलर असणार आहे तो येलो नसणार आहे. तर कलर कोणता असणार आहे याच्यामध्ये, ग्रीन कलर असणार. ओके, इथं लक्षात ठेवायचं, हा झाला ग्रीन कलर. ओके, या केसमध्ये कॅपिटल आर कॅपिटल वाय आहे म्हणजे काय झालं, राऊंड शेप अँड येलो कलर. या केसमध्ये बघायचं इथं आर आणि आर जरी असेल या केसमध्ये मात्र डॉमिनंट कोणता आहे, आर आहे, त्याच्यामुळे राऊंड शेपच असणार आहे. इथं मात्र काय स्मॉल वाय त्याच्यामुळे कलर कोणता असेल त्याच्यामध्ये ग्रीन कलर. हे सिंगल केस बघा, त्याच्यामध्ये राऊंड येलो. आता ही केस कधी आहे, त्याच्यामध्ये स्मॉल आर आहे म्हणजे रिंकल शेप असेल, रिंकल शेप, आणि स्मॉल वाय कॅपिटल वाय म्हणजे कलर येलो असेल. ओके, या केसमध्ये रिंकल
रिंकल शेप कलर येलो असतो कारण कॅपिटल वाय. या केसमध्ये राऊंड येलो, या केसमध्ये राऊंड स्मॉल वाय ग्रीन कलर असेल. या केसमध्ये रिंकल शेप अँड कॅपिटल वाय म्हटलं तर येलो कलर असेल. आणि लास्टची केस बघा आर वाय दोन्ही स्मॉल स्मॉल आहे तर याच्यामध्ये काय असणार आहे रिंकल कलर आणि वाय मीन्स ग्रीन कलर. ओके, एवढ्या याच्यामध्ये फक्त काय रिसेसिव्ह आर अँड वाय दोन्ही रिसेसिव्ह केस आहे. बाकीच्या केसमध्ये काय सगळं कॉम्बिनेशन. जर फेनोटायपिक रेशिओ जर घेतला म्हणजे राऊंड येलो किती आहे याच्यामध्ये अँड राऊंड रिंकल किती आहे, येलो रिंकल किती आहे अँड रिंकल ग्रीन किती, असे जर पूर्ण रेशिओ जर कन्सिडर केला मी याच्यामध्ये तर याच्यामध्ये बघा जो रेशिओ येतो 9:3:3:1. ओके, तुम्ही एकदा टेबल व्यवस्थित रीड करायचं आहे. हा रेशिओ व्यवस्थित तुम्ही कारण 16 केसेस आहेत तर 9 + 3 + 3 + 1 16. ओके, 16 पॉसिबल केसेस आपण इथं ड्रॉ केले आहेत. ओके, हा फक्त 1 सांगतो 1 का बरं कारण इथं फक्त आर म्हणजे रिंकल आणि ग्रीन अशी एकच केसेस म्हणून काय 1 आला. अशा तुम्हाला याच्यामध्ये 3 सिमिलर केसेस, दुसऱ्या 3 सिमिलर केसेस आणि 9 सिमिलर केसेस असे फेनोटायपिक रेशिओ 9:3:3:1 असा हा फेनोटायपिक रेशिओ असतो. ओके, आय होप तुम्हाला समजलं असेल. तर कोणाला डाऊट असेल तर काय करा कमेंटमध्ये विचारा. हा टेबल एकदम इम्पॉर्टंट आहे, हा आपल्याला वारंवार स्टडी करावा लागणार आहे आणि पूर्ण चॅप्टर संपेपर्यंत काय करायचं आपल्याला हा टेबल पूर्ण ना पूर्ण शॉर्ट फॉर्ममध्ये पूर्णच्या पूर्ण काय करावं लागणार आहे आपल्याला यूजच करावं लागणार आहे. ओके, त्याच्यामुळे व्यवस्थित ह्या लक्षात आहे त्याच्यामध्ये. आणि हा रेशिओ कसा ड्रॉ केला तो पण बघायचा फेनोटायपिक रेशिओ. तर राऊंड येलो किती आहेत, राऊंड ग्रीन किती आहेत, राऊंड येलो किती, त्याच्यानुसार आपल्याला फक्त काय करायचं हा रेशिओ ड्रॉ करायचा. ओके, समजलं. हा आपण हायब्रिड क्रॉसचं एक्झाम्पल. आणि एक गोष्ट की हा टेबल जो घेतलेला आहे आपल्याला बुकमध्ये काय दिलेलं आहे फक्त टेबल दिलेलं आहे, त्याचं ॲन्सर दिलेलं नाही. तर आपण 9th स्टँडर्डला पण हा टेबल काय केलेला आहे स्टडी केलेला आहे. 9th स्टँडर्डच्या बुकमध्ये ॲज इट इज टेबल आहे. ओके, नेटवर पण होतं आणि 9th स्टँडर्डच्या बुकमध्ये पण ॲज इट इज टेबल तो दिलेला आहे. नेक्स्ट पॉईंट आपल्याला स्टडी करायचं आहे लॉज ऑफ इनहेरिटन्स. ओके, लॉज ऑफ अदर ऑफ इनहेरिटन्स मेंडल. आणि मेंडलने जे काही लॉज कंक्लूड केलेले आहे ओके फ्रॉम इनहेरिटन्स दॅट इज दी 3 लॉज ऑफ इनहेरिटन्स. इनहेरिटन्सचे किती लॉ आहेत, 3 लॉ आहेत अँड आउट ऑफ 3 100% देर इज 1 क्वेश्चन फ्रॉम लॉज ऑफ इनहेरिटन्स. ओके, कोणता ना कोणता एक लॉ काय करायचा आपल्याला एक्झामसाठी विचारणार आहे. त्याच्यापैकी आपण फर्स्ट लॉ स्टडी करतोय. ओके, देन सेकंड अँड देन थर्ड. ओके, सी फर्स्ट लॉ ऑफ इनहेरिटन्स. कारण कोणता ना कोणता लॉ तुम्हाला एक्झामसाठी 100% विचारणार व्यवस्थित लक्ष द्यायचं आहे. ओके, फर्स्ट लॉ एकदम सिम्पल आहे. ओके, law of dominance. Okay, law of dominance, everyone know the definition of dominance means what is meant by dominance, the characteristics which is appear in next generation, that is dominance, and recessive means the characteristics that get fade in next generation, that is recessive. Okay, that is first law again, laws of dominance. Okay, फॉर एक्झाम्पल परत आपण जे बघितलं तेच आहे फक्त लॉच्या फॉर्ममध्ये आपण बघणार आहे. फॉर एक्झाम्पल मी काय केलेलं आहे टॉल आणि शॉर्ट हे दोन कॅरेक्टर जर सिलेक्ट केले, या दोन कॅरेक्टरमध्ये जर आपण ब्रीडिंग केलं क्रॉस केलं ओके तर पॉसिबल केसेस आपल्याला किती भेटतात, याच्यामध्ये 4 पॉसिबल केसेस भेटतात. ओके, ते
4 पॉसिबल केसेसमध्ये परत 3 टॉल आणि काय भेटतं आपल्याला शॉर्ट भेटतं. ओके, तर सेम म्हणजेच काय त्याच्यामध्ये तर टॉल हा डॉमिनन्स आणि आर जो असतो तो कशामध्ये जातो आपला शॉर्टी कशामध्ये जातो तो रिसेसिव्हमध्ये जातो. ओके, हे एक्झाम्पल आपण ऑलरेडी स्टडी केले. ओके, टॉल आणि शॉर्ट जर स्टडी केलं तर काय होईल टी आणि स्मॉल टी. हा काय असेल ऑलवेज टॉल असेल. ऑलवेज टॉल का असेल तर टी काय याच्यामध्ये डॉमिनंट आहे. ओके, डॉमिनंट म्हणजे जो ॲपियर होणार आहे तो म्हणजे प्लांट काय असणार आहे टॉल असणार आहे. ओके, खूप वेळा समजलं आहे. आणि तेच डॉमिनन्स म्हणजे काय असेल जी कॅरेक्टरिस्टिक्स नेक्स्ट जनरेशनमध्ये ॲपियर होते म्हणजे काय असेल ती डॉमिनंट असेल. ओके, म्हणजे टॉल ॲपियर होते म्हणून टॉल काय झाला त्याच्यामध्ये डॉमिनंट. Okay, this is the statement of law of dominance. As it is काय करायचं स्टेटमेंट पार्ट करायचं. ओके, एक्झामला आपल्याला बॅकग्राऊंड वगैरे काही लिंक असेल नाही, फक्त काय करायचं स्टेटमेंट काय करायची पार्ट करायची. ओके, स्टेटमेंट काय when we select two individuals having one or more characteristics are same means tall and contrasting characteristic short. Okay, the characteristics means again means gene. Okay, the characteristics that appear in next F1 generation that is dominant. जी characteristics appear होईल, for example tall, that is dominant and that their height which is recessive. आणि जी हाईट होईल ती काय असेल रिसेसिव्ह असेल. म्हणजे आतापर्यंत आपण जे बघितले तेच फक्त आपण काय केलं लॉच्या फॉर्ममध्ये नोट डाऊन. ओके, आय होप तुम्हाला फर्स्ट लॉ समजलेला असेल. आपल्याला काय करायचं सेकंड लॉ आणि थर्ड लॉ काय करायचं आहे व्यवस्थित स्टडी करायचं आहे. तर नेक्स्ट लेक्चरला आपण काय करणार आहे सेकंड लॉ अँड थर्ड लॉ. ओके.